तरी हेची प्रकृती किरीटी, मी स्वकीया सहजे अधिष्ठी, तेथ तंतु समवायपटी, जेवी विणावणी दिसे, मगतिये विणावणीचे न्याधारे, लहाना चौकडिया पटत्व भरे, तैशी पंचात्मके आकारे, प्रकृतीची होय. जैसे विरजणियाचे निसंगे, दूधची आटे जो लागे, तैशी प्रकृती अंगारिगे, सृष्टीपणाचिया, बीज जळाची जवळी कलाहे, आणि तेची शाखोपशाखी होये, तैसे मज करणे आहे भूतांचे हे. अगा नगर हे राये केले, या म्हणणया साचपण कीर आले, परिनिरुते पाहता काय शणले, रायाचे हात. आणि मी प्रकृती अधिष्ठी ते कैसे, जैसा स्वप्नी जो असे, मग तोची प्रवेशे जागृतावस्थे, तरी स्वप्नौनि जागृती येता, काय पाय दुखती पंडुसुता, की स्वप्ना माझी असता प्रवासु होय. या आघवियाचा अभिप्रायो काही, जे हे भूतसृष्टीचे काही, मज एकही करणे नाही, ऐसाची अर्थू. जैशी राये अधिष्ठिली प्रजा, व्यापारे आपुला लिया काजा, तैसा प्रकृती संगू माझा, येर करणे ते येचे. पाहे पा पूर्ण चंद्राची भेटी, समुद्र भरते अपार दाटी, तेथ चंद्रासी काय किरीटी, उपखा पडे, जड परिजवळिका, लोक चळे तरी चळो का, कवण क्षीण भ्रामका, सन्निधानाचा. किंबहुना या परी, मी निज प्रकृती अंगीकारी, आणि भूतसृष्टी एकसरी, प्रसवोची लागे. जो हा भूतग्रामु आघवा, असे प्रकृती आधीन पांडवा, जैसी बीजाचिया वेल पालवा, समर्थ भूमी. ना तरी बाळादिका वयसा, गोसावी देह संगु जैसा, अथवा घनावळी आकाशा, वार्षिये जेवी, का स्वप्नासी कारण निद्रा, तैशी प्रकृती हे नरेंद्रा, या अशेषाही भूतसमुद्रा, गोसाविणीगा. स्थावरा आणि जंगमा, स्थूळा अथवा सूक्ष्मा, हे असो भूतग्रामा, प्रकृतीची मूळ, म्हणून भूते हनसृजावी, का सृजली प्रतिपाळावी, ये करणी न येती आघवी, आमुचिया आंगा. जळी चंद्रिकेचिया पसरती वेली, ते वाढी चंद्रे नाही वाढविली, तेवी माते पावोनी ठेली, दुरी कर्मय. आणि सुटलिया सिंधू जळाचा लोटू, नशके धरू सैंधवाचा घाटू, तेवी सकळ कर्मा मीच शेवटू, ते काई बांधती माते. धूम्रराजांची पिंजरी, वाजतिया वायू ते जरी होकारी, का सूर्यबिंबा माझारी, आंधारे रिगे. हे असो पर्वताचिये हृदयींचे, जे विपर्जन्य धारास्तवन खोचे, ते विकर्मजात प्रकृतीचे, न लगे मज. एरहवी ये प्रकृती विकारी,
एकू मीची आहे अवधारी, परी उदासीनाची या परी करीना करवी. जैसा दीप ठेविला परिवरी, कवणा ते नियमिना निवारी. आणि कवण कवणिये व्यापारी, राहाटे तेही नेणे. तो जैसा का साक्षीभूतू, गृह व्यापार प्रवृत्ती हेतू. तैसा भूतकर्मी अनासक्तू, मी भूती असे. हा एकच अभिप्रावो पुढत पुढती, काय सांगो बहुता उपपत्ती. येथ एक वेळा सुभद्रापती, ये तुले जाणपा. जे लोकचेष्टा समजता, जैसा निमित्त मात्र का सविता. तैसा जगत प्रभवी पंडुसुता, हे तुम्ही जाणे. काजे मिया अधिष्ठिलिया प्रकृती, होती चराचराचिया संभूती. म्हणून मी हेतु हे उपपत्ती, घडेयया. आता येणे उजिवडे निरुते, न्याहाळी पा ऐश्वर्य योगाते. जे माझा ठाई भूते, परिभूती मी नसे. अथवा भूतेना माझा ठाई, आणि भूता माझी मी नाही. या खुणा तू कही चुको नको. हे सर्वस्वा मुचे गूढ, परिदाविले तुझ उघड. आता इंद्रिया देऊनी कवाड, हृदयी भोगी. हा दंश जवनये हाता, तव माझे साचो कारेपण पार्था. न संपडेगा सर्वथा, जे विभूसी कणू. एरवी अनुमानाचे नि पैसे, आवडे कीर कळले ऐसे. परी मृगजळाचे निबोलांशे, काय भूमिती मे. जे जाळ जळी पांगिले, तेथ चंद्रबिंब दिसे आंतुडले. परी थडिये काढूनी झाडिले, तेव्हा बिंबके सांगे. तैसे बोलवरी वाचा बळे, वायांची झक विजती प्रतीतीचे डोळे. मग साचो कारे बोधा वेळे, आथिना होईजे. किंबहुना भवा बिहाया, आणि साचे जाड आथी जरी मिया. तरी तुम्ही गा उपपत्ती इया, जतन कीजे. एरवी वेधली दिठी कवळे, ते चांदणिया ते म्हणे पिवळे. तेवी माझा स्वरूपी निर्मळे, देखाल दोष. ना तरी ज्वरे विटाळले मुख, ते दुधाते म्हणे कडू विख. तेवी अमानुषा मानुष, मानाल माते. म्हणून पुढती तू धनंजया, झणे विसंबसी या अभिप्राया. जे या स्थूल दृष्टी वाया, जाई जे लगा. पै स्थूल दृष्टी देखती माते, तेचिन देखणे जाण निरुते. जैसे स्वप्नींचे निअमृते, अमरानो हिजे. एरवी स्थूल दृष्टी मूढ, माते जाणती कीर दृढ. परिते जाणणेची जाणणे या आड, रिगो निठाके. जैसा नक्षत्राची या आभासा, साठी घातू झाला तया हंसा. माझी रत्नबुद्धीची या आशा, रिगोनिया. सांगे गंगाया बुद्धी मृगजळ, ठाकोनी आलियाचे कवणफळ. काय सुरतरु म्हणून बाबुळ, सेविली करी. हा निळयाचा दुसरा, या बुद्धी हातू घातला विखारा. कारत्ने म्हणून गारा,
वेंची जेवी अथवा निधान हे प्रगटले, म्हणून खदिरांगार खोळे भरिले, का साऊली नेणता घातले, कुहासिंहे तेवी मी म्हणून प्रपंची, जिही बुडी दिधली कृतनिश्चयाची, तिही चंद्रासाठी जे विजळींची प्रतिमा धरिली, तैसा कृतनिश्चयो वाया गेला, जैसा कोणी एकुकांजी प्याला, मग परिणाम पाहू लागला अमृताचा, तैसे स्थूलाकारी नाशिवंते, भरवसा बांधोनि चित्ते, पाहती मज अविनाशाते, तरी कैचा दिसे, अगाकाई पश्चिम समुद्राचिया तटा, निघिजत आहे पूर्विलिया वाटा, का कोंडा कांडता सुभटा, कणुआ तुडे, तैसे विकारले हे स्थूळ, जाणितले या मी जाणवतसे केवळ, काही फेण पिता जळ सेविले होय, म्हणून मोहिलेनि मनोधर्मय, हेची मी मानूनि संभ्रमे, मग येथींची जिये जन्मकर्मे, तिये मजची म्हणती, ये तुलेनि अनामा नाम, मज अक्रियासी कर्म, विदेहासी देहधर्म हारोपिती, मज आकार शून्या आकारू, निरुपाधिका उपचारू, मज विधि विवर्जिता व्यवहारू, आचारादिक, मज वर्णहीना वर्णु, गुणातीतासी गुणु, मज अचरणाचरणु, आपणिया पाणी, मज अमेया मान, सर्वगतासी स्थान, जैसे सेजे मा जीवन, निदेला देखे, तैसे अश्रवणा श्रोत्र, मज अचक्षुषी नेत्र, अगोत्रा गोत्र अरूपारूप, मज अव्यक्तासी व्यक्ति, अनार्तासी आरती, स्वयं तृप्ता तृप्ति भाविती गा, मज अनावरणा प्रावरण, भूषणातीतासी भूषण, मज सकळ कारणा कारण, देखती ते, मज सहजाते करिती, स्वयं भाते प्रतिष्ठिती, निरंताराते आभानिती, विसर्जिती गा, मी सर्वदा स्वतः सिद्धू, तो की बाळ तरुण वृद्धू, मज एकरूपा संबंधू, जाणती ऐसे, मज अद्वैतासी दुजे, मज अकर्तयासी काजे, मी अभोक्ता की भुंजे, ऐसे म्हणती, मज अकुळाचे कुळवानिती, मज नित्याचे निधने शिणती, मज सर्वांतराते कल्पिती, हरिमित्रगा, मी स्वानंदाभिरामू, तया मज अनेका सुखांचा कामू, आघवाची मी असे समू, की म्हणती एकदेशी, मी आत्मा एक चराचरी, म्हणती एकाचा कैपक्ष करी, आणि कोपोनी एका ते मारी, हेची वाढविती, किंबहुना ऐसे समस्त, जे हे मानुष धर्म प्राकृत, तयाची नाव मी ऐसे विपरीत, ज्ञान तयांचे, जव आकारू एक पुढा देखती, तव हा देव येणे भावे भजती, मग तोची विघडलिया टाकिती, नाही म्हणून, माते येणे येणे प्रकारे, जाणती मनुष्य ऐसे न्याकारे, म्हणून ज्ञानचिते अंधारे, ज्ञानासी करी, या लागी जन्मले चिते मोघ, जैसे वार्षिये वीण मेघ, का मृगजळाचे तरंग दुरोनीची पाहावे,
अथवा कोल्हेरीचे असिवार, ना तरी बोडंबरीचे अलंकार, की गंधर्व नगरीचे आवार आभासती का. सावरी वाढिन्नल्या सरळा, वरी फळना आतुपो कळा, का स्तन झाले गळा, शेळिये जैसे. तैसे मूर्खांचे तया जियाले, आणि धिक्कर्म तयांचे निपजले. जैसे सावरी फळ आले, घेपेना दिजे. मग जे काही ते पढिन्नले, ते मरकटे नारळ तोडिले, का आंधळ्या हाती पडिले मोती जैसे. किंबहुना तयांची शास्त्रे, जैशी कुमारी हाती दिधली शस्त्रे, का अशौचा मंत्रे बीजे कथिली. तैसे ज्ञानजात तया, आणि जे काही आचरले गा धनंजया, ते आघवेच गेले वाया जे चित्तहीन. पैतमो गुणाची राक्षसी, जे सद्बुद्धी ते ग्रासी. विवेकाचा ठावो चिपुसी निशाचरी. तिये प्रकृती वरपडे झाले, म्हणून चिंतेचे निकपोले गेले. वरितामसी येचिये पडिले मुखा माझी. जेथ आशेचिये लाळे, आतुहिंसा जीभ लोळे. ते विंची संतोषाचे चाकळे अखंड चघळी. जे अनर्थाचे कानवेरी, आवाळवे चाटीत निघे बाहेरी. जे प्रमाद पर्वतींची दरी, सदाची मातली. जेथ द्वेषाचिया दाढा, खसखसा ज्ञानाचा करीती रगडा. जे अगस्ती गवणी मूढा, स्थूल बुद्धी. ऐसे आसुरिये प्रकृतीचा तोंडी, जे जाले गा भूतोंडी. ते बुडोन गेले कुंडी व्यामोहाचा. एवं तमाचिये पडिले गर्ते, न पविजतीची विचाराचे निहाते. हे असोते गेले जेथे, ते शुद्धीची नाही. म्हणून असोत ये वायाणी, कायशी मूर्खांची बोलणी. वाया वाढविता वाणी, शिणे लहन. ऐसे बोलिले दिवे, तेथ जी जी म्हणितले पांडवे. ऐके जेथ वाचा विसवे, ते साधू कथा. तरी जयांचिये चोखटे मानसी, मी होऊन असे क्षेत्र संन्यासी. जया निजे लियांते उपासी, वैराग्य गा. जयांचिया आस्थेचिया सद्भावा, आतु धर्म करी राणीवा. जयांचे मन ओलावा विवेकासी. जे ज्ञान गंगे नाहाले, पूर्णता जीव निघाले. जे शांतीसी आले पालव नवे. जे परिणामा निघाले कोंभ, जे धैर्य मंडपाचे स्तंभ. जे आनंद समुद्री कुंभ, शुभकळोनी भरिले. जया भक्तीची येतुली प्राप्ती, जे कैवल्याते परवते सर म्हणती. जयांची ये लीले माझी नीती, जियाली दिसे. जे आघवाची करणी, लेईले शांतीची लेणी. जयांचे चित्त गवसणी, व्यापका मज. ऐसे जे महानुभाव, जे दैवीये प्रकृतीचे दैव. जे जाणोन या सर्व स्वरूप माझे. मग वाढतेनि प्रेमे, माते भजती जे महात्मे. परी दुजे पण मनोधर्मे, शिवतले नाही. ऐसे मीच होऊन पांडवा, करीती माझी सेवा. परिणवलावो तो सांगावा, असे ऐक.